मित्रांनो, तुम्हाला एक प्रोफेशनल सबस्क्राईबचं ॲनिमेशन हवं आहे. आता सबस्क्राईबचं ॲनिमेशन म्हणजे काय आहे, जे खालून फ्लोटिंग विंडो येत आहे की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, यालाच म्हणतात सबस्क्राईबचं ॲनिमेशन. तुम्हाला हे एक चांगलं सबस्क्राईबचं ॲनिमेशन हवं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तर आज आपण जाणून घेऊया की तुमच्या स्मार्टफोनच्या मदतीने सबस्क्राईबचं एक चांगलं प्रोफेशनल ॲनिमेशन कसं बनवता येतं. तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ आणि उत्क्रांतीमध्ये आपलं स्वागत करतो. सबस्क्राईबच्या ॲनिमेशनमुळे आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला एक प्रोफेशनल लुक मिळतो. खूप सारे सबस्क्राईबचे ॲनिमेशन मिळतात तुम्हाला. तुम्ही आयदर हे यूज करू शकता किंवा वरती दाखवत आहे तुम्ही ते यूज करू शकता. कुठला यूज करू शकता, सगळ्याच्या लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तुम्हाला कुठला आवडतो, तुमच्या चॅनलला कुठलं सूट होतं, तुम्हाला कुठलं हवं आहे ते तुम्ही यूज करू शकता. तर यासाठी पहिल्यांदा आपल्याला गरजेचं आहे ते म्हणजे काइन मास्टर. काइन मास्टर आपल्या सगळ्यांना माहिती. काइन मास्टर एक व्हिडिओ एडिटिंग ॲप आहे. काइन मास्टर मी यासाठी यूज करत आहे कारण काइन मास्टरमध्ये क्रोमा की आपल्याला इनबिल्ट मिळून जाते. त्या वेस्टिंग टाइम आपण डायरेक्ट जाऊया काइन मास्टरमध्ये. आपण काइन मास्टर हे व्हिडिओ एडिटिंग ॲप ओपन केलेलं आहे आणि या क्रॅक ॲपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. तुम्ही जरूर चेकआउट करू शकता. आपल्याला नवीन प्रोजेक्ट सिलेक्ट करायचा आहे. 16:9 हा रेशो आपण घेतलेला आहे. जे कोणतं तुम्हाला ॲनिमेशन आवडलेलं आहे त्यापैकी कोणतंही एक आपण ॲनिमेशन जे डाउनलोड करून ठेवलेलं आहे ते डाउनलोडमध्ये ओपन करायचं आहे. त्यासाठी आपण पहिला मीडियावरती क्लिक करत आहोत. मीडियावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा सर्व डाटा इथे दिसतो. त्यानंतर आपल्याला जे आपल्याला आवडलेलं ॲनिमेशन आहे, आता मी थोडे डाउनलोड करून ठेवलेलं आहे तिथं, त्यातलं मी एक घेतो. सेकंडवाला मी सिलेक्ट करतो आहे. हे आलेलं आहे इथे ॲनिमेशन. तुम्हाला जितका भाग हवा आहे तितका भाग तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मला इथपर्यंतच भाग हवा आहे, इथून पुढं हा नको आहे भाग, इथपर्यंतच भाग हवा आहे, इथून पुढं नको आहे. त्यामुळे मी इथं प्रोजेक्टला सिलेक्ट करतो. त्यानंतर हे ऑप्शन ओपन होतात. मी ह्या कट करतो. ट्रिम करता येत का, बस अशा पद्धतीचं मला ॲनिमेशन हवं आहे. आता यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला तुमचा यूट्यूबचा सिम्बॉल किंवा तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो लावायचा आहे. त्यासाठी मी काय करतो आहे, लेअरमध्ये जातो आहे. लेअरमध्ये जाऊन मीडिया सिलेक्ट करतो आहे. मीडिया सिलेक्ट केल्यानंतर मला माझा लोगो घ्यायचा आहे. त्यासाठी मी जो लोगो बनवून ठेवला आहे तो लोगो सिलेक्ट करतो आहे. हा लोगो इथे आलेला आहे. आता मला गोलमध्ये क्रॉप करायचा आहे, सर्क्युलर क्रॉप करायचं आहे. त्यामुळे मी खाली क्रॉपिंग सेक्शनमध्ये जातो आहे आणि क्रॉप करतो आहे. क्रॉपिंग सेक्शन मी गेलं तर मास्क सिलेक्ट करायचा आहे. हा शेप, इथे खूप सारे शेप्स आहेत, इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी सर्क्युलर शेप घेतलेला आहे आणि हा शेप सिलेक्ट झालेला आहे ऑलरेडी. आता मी ही जी खाली दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करतो. तर मला इथून ॲडजस्ट करता येतं, तुम्ही बघू शकता. तर मी इथे जातो, याच्यावरती असं हा सिलेक्ट करतो इथे. तर बरोबर इथे बसलेला आहे. तुम्हाला लहान पाहिजे, मोठा पाहिजे, कसंही तुम्ही करू शकता. इथून मला ती साईज ओके वाटते, ठीक आहे, घेतलेलं आहे. एकदा आपण प्ले करून बघूया. आता इथं थोडासा प्रॉब्लेम होतो आहे की पहिल्यांदा इथं लोगो बघा, इथं तुमचा लोगो दिसत नाही. त्यामुळे आपण काय करतो, याला पकडतो आहे आणि त्याला थोडंसं पुढं घेतो आहे इथं. ओके, त्यामुळे तुमची लोगो ही डायरेक्ट येईल तिथं आणि ॲनिमेशन ओके होईल. आता प्लस मला जर आपण लोगो सिलेक्ट केला त्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. मग त्याला इन ॲनिमेशनवरती क्लिक करतो आहे आणि मला ॲनिमेशन हवं आहे ते स्केलअपचं ॲनिमेशन हवं आहे. म्हणजे असं दिसतं ते, असं हवं आहे आणि त्याचं स्पीड थोडंसं मी कमी करतो आहे अशा पद्धतीनं. ओके करतो आहे. ॲनिमेशन झालेलं आहे. एकदा प्ले करून बघूया. बेस्ट झालेलं आहे, ओके झालेलं आहे सगळं. आता मी एक्सपोर्टवरती क्लिक करतो इथं शेअरवरती आणि एक्सपोर्ट आणि शेअर ओपन झालं आणि एक्सपोर्ट करून घेतो आहे. आपला प्रोजेक्ट एक्सपोर्ट झालेला आहे. बॅक करतो आहे, पुन्हा मी होमवरती जातो आहे. आता जे आपण ॲनिमेशन बनवलं आहे त्याला आपण यूज करून बघायचं आहे की कसं नेमकं. त्यामुळे जो तुमचा काही व्हिडिओ असेल एडिट केलेला किंवा तुमचा फोटो असेल, तुम्हाला कशावरती ॲनिमेशन द्यायचं आहे त्याचं तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, मीडियावरती क्लिक करावं लागेल. जो तुमचा काही प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट तुम्ही तिथं घ्यायचा आहे. आता समजा की मला व्हिडिओवरती ॲनिमेशन द्यायचं आहे किंवा मला फोटोवरती ॲनिमेशन द्यायचं आहे. तर मी काय करेन, एक फोटो सिलेक्ट करेन. हा फोटो आपण सिलेक्ट केला आहे.
हा आहे प्रतीकचा फोटो सिलेक्ट केला आहे मी. थोडं झूम आउट करतो मी याला क्रॉपिंगच्या सेक्शनमध्ये आणि बस इतका. तर हा फोटो मी सिलेक्ट केलेला आहे प्रतीकचा. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं आहे त्यावेळेला तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं नाही, तर ते लेअरवरती द्यायचं आहे, कारण का ती दुसरी लेअर तुम्ही टाकणार आहात. या फोटोवरची दुसरी लेअर टाकणार आहात. त्यामुळे तुम्ही लेअरवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करायचे आणि तो आता एक्सपोर्ट झालेला प्रोजेक्ट एक्सपोर्ट म्हणून कुठेतरी ऑप्शन आला असेल. इथं आहे एक्सपोर्टवरती आपण क्लिक केलेलं आहे, ॲनिमेशन सिलेक्ट केलेलं आहे. तर हे बघा इथं ॲनिमेशन हे आलेलं आहे. आता ज्यावेळेला आपण लेअर टाकतो त्यावेळेला क्रोमा की अनेबल झालेलं आहे. क्रोमा कीचं ऑप्शन आलेलं आहे, तर क्रोमा कीवरती क्लिक करा, अनेबल करा. अनेबल केल्यानंतर हे असं दिसतं. पण थोडंसं काय वाटतं इथं, जे सबस्क्राईबचा जो सिम्बॉल आहे तो थोडासा मला फेंट वाटत आहे. त्याला आपण थोडा डार्क करायचा आहे. डार्क करण्यासाठी काय करायचं, शो मास्कवरती क्लिक करायचं. पहिला जे आपल्याला दाखवायचं आहे ते आपल्याला पूर्णपणे व्हाईट करून घ्यायचं आणि पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ते ब्लॅक करून घ्यायचं आहे. तर मी आता त्या ॲनिमेशनला व्हाईट कसं करतो बघा. इथे 2 ऑप्शन दिले त्याने आणि हा मी असा व्हाईट केलेला आहे. ओके करतो. थोडासा इफेक्ट तुम्हाला जाणवला असेल. परत प्ले करून बघूया आपण. थोडासा इफेक्ट तुम्हाला इथे जाणवला असेल. आता आपण काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. याला इतकं मोठं नको आहे मला, थोडंसं छोटं करतो मी आणि इथं कोपऱ्यामध्ये टाकतो. अच्छा, इथं बरोबर हे सूट होतं आहे. ओके करतो. एकदा प्ले करून बघूया. हे बघा सबस्क्राईबचं ॲनिमेशन परफेक्टली वर्क झालेलं आहे. आता प्लस मला याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे, म्हणजे ॲनिमेशन द्यायचं. फेड म्हटलं मला खालून येणार हवं आहे, म्हणजेच स्लाईड अपवालं असं. ओके, आणि थोडंसं स्पीड हवं आहे ते असं वाला. ओके ठीक आहे. आणि आउट ॲनिमेशनही मला द्यायचं आहे, म्हणजे परत ते खाली जायला पाहिजे. त्यासाठी मी काय करतो आहे, स्लाईड डाऊन करतो आहे असं, पण ते थोडं स्पीडनं करतो आहे. ओके, सिलेक्ट झालं. आता एकदा आपण चेक करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तुम्हाला समजलं असेल की सबस्क्राईबचं ॲनिमेशन नेमकं कसं बनवायचं आहे, आपल्या चॅनलला आपल्या व्हिडिओला एक प्रोफेशनल लुक कसं द्यायचं आहे आणि आपलं चॅनल कसं ग्रो करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही उत्कार दिला जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब जरूर करा. असा टेक्निकल कंटेंट, असेच चांगली माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.